आजचा जो प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे, तो माझ्या लहानपणी माझ्यासोबत घडला होता. पण आज जरी त्या प्रसंगाची आठवण जरी झाली, तरी अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. त्यावेळी मी 12वीला होतो. आमचं गाव म्हणजे तसं एक छोटंसं खेडेगाव. गावामध्ये सगळीकडे हिरवीगार शेती होती. आंब्या केळीच्या मोठमोठ्या बागा होत्या. जिकडं बघावं तिकडं हिरवंगार वातावरण. आणि या गावाच्या विकासामागं जे सगळ्यात जास्त योगदान होतं ते आमच्या गावातून गेलेल्या कॅनॉलला. त्या कॅनॉलला कुणी नाला म्हणायचं, कुणी कॅनॉल म्हणायचं. तर या नाल्याला 3 ते 4 महिन्यातून एकदा तरी पाणी यायचं. आणि एकदा पाणी आलं की ते 2-2 महिने कॅनॉलमध्ये राहायचं. कारण आमच्या गावावरून तो नाला पलीकडच्या 4 गावांमध्ये जायचा. तसा तो नाला आमच्या गावापासून थोडासा लांब होता. म्हणजे गावाच्या मागच्या बाजूच्या वाटेने बाहेर पडलं की 4-5 शेतांच्या पलीकडे गेल्यानंतर तो नाला लागायचा. आणि आमच्या तालुक्याला जाणारा रस्ता हा त्या नाल्यावरूनच जायचा. आता एक दिवशी रात्री 11-12ची गोष्ट. अचानक गावामध्ये गलका झाला. बाई आली, बाई आली असे सगळेजण ओरडायला लागले. आम्हाला नेमकं कळेच ना की हा गलका कशासाठी झालाय. प्रत्येक घरातले पुरुष मंडळी उठले आणि घराच्या बाहेर पडले आणि ते सगळेजण एकमेकांची विचारपूस करायला लागले. तसं त्यांना कळलं की नाल्यामध्ये एक बाई आली. सगळेजण त्या नाल्याच्या दिशेने धाव घ्यायला लागले. सगळा गाव त्या नाल्याच्या भोवतीने गोळा झाला. बाई आले म्हणजे नेमकं काय प्रकरण असावं. पण आम्हा मुलांना मात्र घरात दम धरवेना झाला. आम्ही आता मुलं एका बाजूला आलो आणि आम्ही ठरवलं की जाऊन एकदा बघूया नेमकं काय घडलंय त्या नाल्यामध्ये. आणि आम्ही 4-5 जणांचा ग्रुप केला आणि घरात न सांगताच आम्ही त्या नाल्याच्या दिशेने चाललो. 10 मिनिटांमध्येच आम्ही नाल्याच्या जवळ पोचलो. नाल्याच्या बाजूला तोबा गर्दी जमा झाली होती. 3-4 गावची लोक त्या ठिकाणी गोळा झाली होती. त्या गर्दीमुळं आम्हाला नेमकं काय प्रकरण झाले तेच कळत नव्हतं. पण आम्ही कसं तरी गर्दीतनं वाट काढत पुढच्या बाजूला गेलो. तसं पुढचं दृश्य बघून माझ्या अंगावर शहाराच आला. त्या नाल्याच्या वरून आमच्या गावाचा जो ब्रिज जात होता, त्या ब्रिजच्या खाली नाल्याचं पाणी पास होण्यासाठी सिमेंटच्या मोठ्या मोठ्या पाईप टाकलेल्या होत्या. आणि त्या पाईपच्या तोंडाला एका बाईचं प्रेत अडकलेलं होतं. तसं बऱ्याच वेळा नाल्यामध्ये काही पण वाहून यायचं. जसं की मेलेली जनावरं, कुत्री, खोंडं, रेडकं किंवा कधीकधी गाई म्हशी पण वाहून यायच्या. कारण बरीचशी लोक जनावरं मेली की ती नाल्यामध्ये फेकायची आणि नाल्याला पाणी आलं की ती पाण्यासोबत वाहत यायची आणि जिथं कुठं अशा सिमेंटच्या छोट्या पाईप असायच्या तिथं अडकून बसायची. पण आज ही पहिलीच वेळ होती. नाल्यामध्ये एक बाई वाहत आलेली होती. मी आता थोडं पुढं जाऊन जवळून बघण्याचा प्रयत्न करायला लागलो. तसं मला दिसलं त्या बाईच्या अंगावर हिरव्या रंगाची साडी होती. अंग पूर्ण पांढरं शुभ्र पडलेलं होतं. ठिकठिकाणी जखमा झालेल्या होत्या. आणि जखमा तरी का होणार नाहीत. एवढ्या नाल्यातून ती वाहत आलेली असणार म्हणजे किती ठिकाणी तिचं ते शरीर आदळत आलेलं असणार. बऱ्याच ठिकाणी तिचे हातपाय मोडलेले होते. तिचा चेहरा काही स्पष्ट दिसत नव्हता. कपडे फाटलेले होते. पण एकंदरीत तिचं ते रूप एकदमच विचित्र आणि विदीर्ण दिसत होतं. एकदम भयानक वाटत होतं. तसं या वयात पहिल्यांदाच असल्या काही गोष्टी बघितल्यामुळं मी खूपच घाबरलो. तेवढ्यात मोठी पुरुष मंडळी आली आणि त्यांनी आम्हाला मागं हाकलून लावलं. तसं आम्ही एकमेकांचा हात धरून त्या गर्दीच्या मागच्या बाजूला आलो. माझ्या मित्रांनी पण ते दृश्य बघितलेलं होतं. सगळेजण खूपच घाबरलेले होते. ते दृश्यच काही केल्या आमच्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. आणि आता गावाच्या मागच्या बाजूला म्हणजे नाल्याकडे बघायची सुद्धा आम्हाला भीती वाटायला लागली होती. आणि त्यातच भर म्हणून की काय, गावामध्ये बऱ्याचशा अफवा उठल्या होत्या. बरीच लोक आता वेगवेगळे किस्से सांगायला लागली होती. गावातलं कुणीच म्हणायचं की ती नाल्यातली बाई अमावस्या आणि पौर्णिमेला दिसते. कुणी म्हणायचं की ती नाल्यामध्ये पोहताना दिसते. तर नाल्याच्या आसपास शेत असणाऱ्या बऱ्याच शेतकऱ्यांनी पण सांगितलं होतं की त्या बाईंना त्यांनी नाल्याच्या आसपासच्या शेतामध्ये फिरताना बघितलं. प्रत्यक्षात आम्ही डोळ्यानं कधीच त्या बाईला बघितलं नव्हतं.
पण लोकांकडून असले त्या बाईच्या भूताचे प्रसंग ऐकून मात्र आमच्या मनात तिच्याबद्दल खूपच भीती बसली होती. पण आता कधीकधी आपल्या जीवनामध्ये असे प्रसंग येतात की आपल्याला कधी ना कधीतरी अशा ठिकाणी जावं लागतं जिथं आपली जायची मुळीच इच्छा नाही. तसंच काहीसं माझ्या बाबतीत पण घडलेलं होतं. त्या वर्षी मी 12वीला होतो. 12वीची माझी मुख्य परीक्षा झाल्यानंतर माझी जी एंट्रन्सची परीक्षा होती ती आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी होती. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत माझे 3 पेपर होते. आता त्या परीक्षेला बसणारा मी गावातला एकटाच. त्याच्यामुळं मला गावातून तरी एकट्यालाच जावं लागणार होतं. अभ्यास वगैरे सगळा चांगला झालेला होता, पण टेन्शन फक्त एकाच गोष्टीचं होतं की येताना मला 7, 7:30 किंवा 8 पण वाजतील. आणि तालुक्यावरून आमच्या गावाकडे जाणारा जो रस्ता आहे तो नेमका त्या नाल्यावरून जायचा जिथं ती बाई वाहत आलेली होती. त्यामुळं मी मनातून खूपच कचरलो होतो. पण मी जातानाच माझ्या वडिलांना सांगितलं होतं की संध्याकाळी तुम्ही मला गावातल्या स्टँडवर न्यायला या. दिवसभरात आमचे 3 पेपर झाले. संध्याकाळी 5 वाजता आमचा शेवटचा पेपर सुटला. पण दिवसभर काहीच खायला न मिळाल्यामुळं पोटामध्ये कावळे ओरडायला लागले होते. तशी कॉलेजमधली सगळी मुलं म्हणाली कुठंतरी जाऊन काहीतरी खाऊया आणि थोडंसं फिरूया. असं पण आपण कधी एवढ्या लांब येणार आहे. बराच वेळ फिरलो, थोडासा नाश्ता वगैरे केला. बघता बघता 1.5-2 तास कसे निघून गेले तेच कळलं नाही. घड्याळात बघितलं तर 7 वाजले होते आणि माझ्या लक्षात आलं की आत्ता आपल्याला निघालंच पाहिजे. मी पटकन दुसऱ्या मित्रांचा विचार न करता तिथून पळ काढला आणि स्टँडवर गेलो. स्टँडवर 7ची गाडी लागलेलीच होती. मी त्या STमध्ये चढलो. 2 मिनिटांमध्येच ST स्टँडमधून बाहेर पडली. खिडकीतून येणाऱ्या गार वाऱ्यामुळं मला कधी डुलका लागला ते कळलंच नाही. पण अचानक कंडक्टरने बेल मारली म्हणून मी जागा झालो. ती गाडी आमच्या गावातल्या स्टँडसमोर जाऊन उभी राहिली. मी पुन्हा उतरलो आणि स्टॉपवर उतरून मी इकडं तिकडं माझे वडील कुठं दिसत आहेत का हे बघायला लागलो. पण मला आसपास माझे वडील कुठेच दिसले नाहीत. मला वाटलं की ते कदाचित इथंच आसपास कुठंतरी असतील, म्हणून मी एक 10 मिनटं तिथंच थांबलो. पण माझे वडील मात्र मला कुठेच दिसत नव्हते. मला वाटलं की वडील कदाचित मला न्यायला आलेच नसतील आणि इथं तरी किती वेळ थांबणार. त्यावेळी मोबाईल वगैरे असली काही सोय नव्हती आणि मला वाटलं की आता आपल्याला चालतच घरी जावं लागेल. खरं तर भीती खूप वाटत होती आणि त्यात वेळ रात्रीची, मी एकटा आणि त्या नाल्यावरून जायचं म्हणलं की माझ्या अंगावर सरसरून काटा आला आणि अचानक माझ्या डोळ्यासमोर त्या नाल्यात वाहून आलेल्या त्या बाईचं चित्र उभं राहिलं. आपल्या मानवी मनाचं कसं असतं बघा ना. ज्यावेळी आपल्याला भीती वाटते त्यावेळीच आपल्या मनामध्ये भूत तयार होतं. मला धाडस करून जावंच लागणार होतं, कारण आता मला मदत करायला इथं कुणीच येऊ शकणार नव्हतं. मी आता हळूहळू माझं सामान सावरत त्या रस्त्याने चालत जायला लागलो. तसं ते गावचं स्टँड आमच्या घरापासून अगदी 10-15 मिनिटाच्या अंतरावर होतं. बघता बघता मी जोरात पावलं टाकत त्या नाल्याच्या वरच्या त्या पुलावर पोचलो. आणि आता मी मनातून ठरवलं, काही झालं तरी आजूबाजूला बघायचं नाही, एकदम सरळ बघत आपली वाट चालत राहायची. आणि मी असं ठरवून जोरजोराने पावलं आदळत त्या ब्रिजवरून पुढं चालायला लागलो. आजूबाजूला घनघोर शांतता होती. कसलाच आवाज नव्हता, फक्त माझ्या पावलांचाच आवाज येत होता. टाप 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 करत मी जोरजोराने चालत होतो आणि माझ्याच पावलांचा प्रतिध्वनी तयार होत होता. आणि त्या प्रतिध्वनीमुळं मला उगीचच वाटायचं की माझ्या मागं कुणीतरी आहे. पण तसं वाटलं तरी मागं वळून बघायचं धाडस मात्र अजिबात होत नव्हतं. आणि अचानक त्या ब्रिजच्या मध्यावर गेलो असेल नसेल तेवढ्यात वाऱ्याची एक झुळूक माझ्या भोवतीने गिरट्या घालायला लागली आणि त्या वाऱ्याचा तो घोंघावणारा आवाज वातावरण अजूनच भयान करायला लागला. तेवढ्यात लांबून गावातून कुठून तरी कुत्री जोरजोराने रडायला लागली आणि या अशा भयानक वातावरणामध्ये त्या कुत्र्यांचं ओरडणं ऐकून मी मात्र पूर्णपणे गर्भगळीत झालो.
मधूनच एक पक्षी जोरजोराने ओरडत आला आणि माझ्या डोक्यावरून ओरडतच निघून गेला. त्याने माझं मन थोडंसं विचलित झालं आणि मी इकडं तिकडं बघायला लागलो. तेवढ्यात मला नाल्यामधून कसला तरी आवाज आला. खळखळ वाहणाऱ्या पाण्यातून कुणीतरी हात पाय हलवत असावं असं मला जाणवलं. पण मला मात्र त्या नाल्याचा इतिहास माहीत असल्यामुळं मी पुढं बघून चालतच होतो. तेवढ्यात मला मागून कुणीतरी हाक मारली, विकास. तसं मी एकदम दचकून थांबलो, कारण तो माझ्या वडिलांचाच आवाज होता. आणि वडिलांचा आवाज ऐकून माझ्या जीवामध्ये जीव आला आणि मी मागं वळून बघतोय तर काय, माझ्या मागं कुणीच नव्हतं. मी पुन्हा पुढं बघायला लागलो. तेवढ्यात पुन्हा एकदा मला कुणीतरी हाक मारली, विकास. पण आत्ताचा आवाज मात्र माझ्या वडिलांचा नव्हता. तो एक विचित्र आवाज होता, एकदम घोगरा, अर्धा पुरुषाचा आणि अर्धा स्त्रीचा. त्या आवाजानं माझ्या अंगाला कापरच भरलं. झपाझप पडणारी माझी पावलं मात्र अचानकच थांबली. पाय गाळात रुतावा तसा मी जागच्या जागी थांबलो. हा भयानक आवाज कुठून आला हेच मला कळत नव्हतं आणि इच्छा नसताना सुद्धा मी दचकन मागं वळून बघितलं. तसं मला नाल्यातल्या पाण्यामध्ये कसली तरी हालचाल दिसली. कुणीतरी हातपाय मारत नाल्यातल्या पाण्यामध्ये पोहत होतं. मी आता संमोहित झाल्यासारखा त्या पाण्याकडे बघायला लागलो आणि अचानक पाण्यातून एक मानवी आकृती बाहेर आली. ती एका बाईची आकृती होती. तसं मात्र माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. क्षणभर मला असं वाटलं की माझा आत्मा माझ्या शरीरातून बाहेर आला आहे. मी भीतीनं पूर्णपणे गोठून गेलो. ती बाई आता पोहत पोहत नाल्याच्या त्या भिंतीजवळ आली आणि हळूहळू खेकड्यासारखी सरपटत ती नाल्याच्या भिंतीवरून वर चढायला लागली. तिचं ते चढणं खूपच विचित्र होतं. ती तिचे मागचे पाय खेकड्यासारखे फिरवून पुढच्या खांद्यापर्यंत टाकत होती. सरड्यासारखी सरसर ती त्या नाल्याच्या भिंतीवरून वर चढली आणि जशी ती नाल्याच्या भिंतीवरून वर आली तसं पहिल्यांदाच माझी आणि तिची नजरानजर झाली. तिनं जसं वर बघितलं तसे तिच्या तोंडावरचे ते विस्कटलेले केस बाजूला गेले आणि तिचा तो विचित्र चेहरा मला पहिल्यांदाच दिसला. एकदम पांढरा फटक चेहरा आणि त्यावर पांढरे शुभ्र डोळे. त्या डोळ्यामध्ये बुब्बुळं नव्हती, त्यामुळे ते डोळे अजूनच भयानक दिसत होते. अंगावर ठिकठिकाणी जखमा, कपडे फाटलेले, शरीर पूर्णपणे सडून गेलेलं, पांढरं शुभ्र पडलेलं. ती आता पुन्हा नाल्याच्या बाहेर येऊन पालती पडून सरपटत माझ्या दिशेने पुढे यायला लागली. ती खूपच वेगाने सरपटत माझ्या दिशेने यायला लागली. मला वाटलं की आता माझं सगळं संपलं. तेवढ्यात अचानक कुणीतरी माझा हात झटकन धरला आणि मला जोरात ओढलं. तसं मी त्या संमोहनामधून बाहेर पडलो आणि समोर बघतोय तर काय, माझे वडीलच मला घ्यायला आले होते. ते मला सारखे म्हणत होते, विकास, मागं वळून बघू नकोस. मी त्यांच्या मागोमाग निमूटपणे चालायला लागलो. 5 मिनिटातच आम्ही आमच्या गावाच्या कमानीजवळ पोचलो. या घटनेचा माझ्या मनावर एवढा जास्त परिणाम झाला होता की जवळजवळ आठवडाभर मी आजारी पडलो होतो.